तुमचे केस गळतायत का? केसामध्ये डॅन्ड्रफ आहे का? तुमच्या केसाची वाढ होणं थांबली आहे का? तुमचे केस अकाली पांढरे झालेत का? तुमचे केस निस्तेज आणि राठ झालेत का? यापैकी कोणतीही तक्रार तुमची असेल तर हा व्हिडिओ स्पेशल तुमच्यासाठी. हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. तर आज आपण घेऊन आलो आहे केसांविषयी माहिती. तर आज मी तुम्हाला सांगते की केसांची काळजी कशी घ्यायची, केसांना डॅन्ड्रफ झाल्यानंतर काय करायचं, किंवा केस तुमचे तुटत असतील तर काय करायचं. ओव्हरऑल सगळी माहिती मी तुमच्यासाठी आज घेऊन आले. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. आपल्या ओव्हरऑल पर्सनॅलिटीमध्ये चांगले केस असणं हे महत्त्वाचं आहे. तर सगळ्यात पहिलं केसांच्या तक्रारीमध्ये सगळ्यात पहिली गोष्ट असते ते आपले केस गळणं. आपले केस का गळतात? तर आपला आहार विहार व्यवस्थित नसतो, आपली झोप व्यवस्थित नसते, आपण हे पोल्युशन वगैरे असतं त्याच्यामुळे केस गळतात. अजून बरेचसेच कारणं आहेत, पण ह्या गोष्टींनी तुमचे केस खूपच जास्त गळतात. त्याचप्रमाणे आपण केमिकलयुक्त प्रोडक्ट आपल्या केसांवर खूप जास्त प्रमाणात अप्लाय करतो, त्यांनीसुद्धा खूप जास्त केस गळतात. तर या केस गळतीच्या प्रॉब्लेममधून आपल्याला बाहेर यायचं असेल तर सगळ्यात पहिलं म्हणजे आपला आहार विहार छान सुधारायला पाहिजे. म्हणजे तुम्ही छान हेल्दी खा, फास्ट फूड खाऊ नका, तळलेल्या वगैरे गोष्टी फार कमी प्रमाण त्याचं करा. तुमची झोप नियमित आणि 5 ते 7 तासाची झोप झाली पाहिजे कमीत कमी. परत आपण बाहेर जातो तेव्हा पोल्युशनचा मार आपल्या केसांवर, आपल्या स्किनवर भरपूर प्रमाणात होतो. तर त्याच्यासाठी तुम्ही हर्बल शॅम्पू यूज केला पाहिजे, हर्बल तेल यूज केलं पाहिजे. आठवड्यातून कमीत कमी निदान 2 वेळा तरी तुम्ही ऑइलिंग केलंच पाहिजे. जसं तुम्ही शॅम्पू लावता आणि ऑइलिंग करत नाही तर तुमचे केस एकदम असे निस्तेज होतात, तुटतात. मध्ये बघा एका केसाचे असे 2 भाग होतात, तुटतात, किंवा केस दुभंगतात पण बघा. ही समस्या तुमची या तेलाने, हर्बल तेलाने तुमची निघून जाईल. त्याचप्रमाणे मी तुम्हाला सांगते की तुम्ही केस वॉश करत जा तेव्हा तुम्ही हर्बल शॅम्पू यूज करा. हर्बल शॅम्पूबरोबर तुम्ही ते शॅम्पू कसा करायचा तेही तुम्हाला मी सांगते. जेव्हा आपण आंघोळीला जातो तेव्हा आपल्या आंघोळीचं पाणी कमीत कमी केस धुताना तरी कोमट हवं आहे. कोमट किंवा तुम्ही थंड पाण्याने केलं तर एकदमच बेटर. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही शॅम्पू करताना तुमचे केस पहिले ओले करा. त्याच्यानंतर तुम्ही त्या शॅम्पूच्या एका मगामध्ये 1 वाटीभर पाणी घ्या. त्याच्यात तुमच्या केसाच्या क्वांटिटीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये शॅम्पू डायल्यूट करून मग तुमच्या केसांना छान अप्लाय करा. केसांना छान मसाज करून घ्या आणि छान वॉश करा. लक्षात ठेवा, पण तुम्ही जेव्हा शॅम्पू करता तेव्हा तुमचा शॅम्पू तुमच्या केसातून पूर्ण निघाला आहे का ह्याची मात्र काळजी नक्की घ्या. तुम्ही शॅम्पू करताना एक काळजी घ्या, जर तुम्हाला हर्बल शॅम्पू नाही भेटला तर तुम्ही जो पण शॅम्पू अप्लाय करता तो शॅम्पू खरेदी करताना एक लक्षात ठेवा की तो माइल्ड असावा सगळ्यात पहिलं म्हणजे. आणि त्याच्या पाठीमागं तुम्ही ते इन्ग्रेडियंट त्याचे वाचा की ते सल्फेट आणि पॅराबन फ्री आहे का. तर तो शॅम्पू तुम्ही घ्या. शॅम्पू छान केल्यानंतर तुम्ही कंडिशनर यूज करा. आता बऱ्याचशाच ताई काय करतात की कंडिशनर स्कॅल्पला लावतात, तर ते लावायचं नाही. आपल्याला कंडिशनर इथून, म्हणजे समजा ही केसाची लेंथ आहे तर आपल्याला इथून चालू करायचं आहे. ते आपल्याला पूर्ण टॉप टू बॉटम नाही लावायचं आहे. तर आपल्याला केसाच्या 1-2 इंच सोडून तुम्हाला लास्टपर्यंत ते अप्लाय करायचं आहे छान. पण लक्षात ठेवायचं, जेव्हा पण आपण शॅम्पू आणि कंडिशनर जेव्हा लावतो केसांना ते स्वच्छ निघालं पाहिजे, ना की ते राहिले पाहिजे. जेव्हा आपण कंडिशनर लावतो तर ते स्काल्पला लावलं तर आपल्या स्काल्पची इरिटेशन होतं, खुजली येते, किंवा आपल्याला असं वाटतं की हे काय एकदम असं माणसात पण आपण उभं राहिलं तर आपल्या केसाचं इचिंग होते. तर ते बरोबर नाही आहे. तुम्ही लक्षात ठेवा, जेव्हा केसाला आपण कंडिशनर लावतो तेव्हा स्काल्पला न लावता तुम्ही इथून असं खालून 1 इंच सोडून केसांना पूर्ण तुम्ही लावू शकता. आपल्याला हा तर मुद्दा झाला की आपण शॅम्पू कसा लावायचा किंवा आपण कंडिशनर कसं अप्लाय करायचं हे तर झालं. पण त्याच्यानंतर येतो आपला की केस आपण सुकवायचे कसे, पुसायचे कसे, किंवा आपण कोणता टॉवेल यूज करायचा. तर सगळ्यात लक्षात ठेवा की आपल्याकडे किती ब्रँडेड टॉवेल आहे हे महत्त्वाचं नाही, आपल्याकडं कॉटनचं टॉवेल पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण उन्हामध्ये केस नाही सुकवायचे आहेत. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही हेअर ड्रायर अजिबात यूज नाही करायचं आहे. तुम्ही नॅचरल हवेत फॅनच्या खाली किंवा असंच नॅचरल ह्यानी तुमचे केस ते सुकले पाहिजेत. आपण हेअर ड्रायर यूज करतो त्याने आपले केस तुटतात. डायरेक्ट आपण मुळातून पण निघतात केस आणि अर्ध्यातून पण ते तुटून जातात. तर हे नाही करायचं. आपल्याला नॅचरल पद्धतीने केस सुकवायचे आहेत. जर तुमच्याकडे छान अशी ओढणी असेल कॉटनची जी तुम्ही यूज करत नाही, त्यांनीसुद्धा छान असे केस पुसू शकता. नाहीतर मग एखादा टी शर्ट असतो
जो आपण यूज करण्यात नसतो कॉटनचा छान टी शर्ट, त्याने सुद्धा आपले केस छान पुसले जातात. तर हा एक मुद्दा आहे. तर आता आपण केस सुकवण्याचं बघितलं तर सगळ्यात मेन मुद्दा ना काय होतं, जेव्हा आपण अंघोळीला पाणी घेतो तेव्हा काही ताई ना खूप गरम पाणी घेतात. तर असं गरम पाणी नाही घ्यायचं. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आपण जसं सुरुवातीला सांगितलं की आपले केस का गळतात, तर ह्याच्यामुळं गळतात की जेव्हा आपण गरम पाणी घेतो तेव्हा आपल्या केसांची मुळं ती ओपन होतात आणि आपले केस गळतात असे पण. आणि दुसरा मुद्दा, तर आपण केस न सुकवता विंचरतो तर काय होतं, आपली केसांची मुळं जेव्हा आपली लूज होतात आणि आपण डायरेक्ट ओल्या केसामध्ये कंघी करतो तेव्हा आपली केस डायरेक्ट गळतात. असं न करता तुमची केस 80 to 85% छान अशी सुकली पाहिजेत आणि मग तुम्ही कंघी करायची. आता दुसरा मुद्दा काय येतो, तर तुम्ही कंघी कशी यूज करता. तर काही ताई असतात की त्या अशा बारीक दाताच्या कंघी यूज करतात कारण त्यांची केस खूप विरळ असतात. मान्य आहे तुमची केस विरळ आहेत, पण तुम्ही ना अशा प्रकारची कंघी यूज करा. इथं बघा मी तुम्हाला दाखवते अशा प्रकारचे की ज्याचे हे असे जे दात आहेत कंघीचे ते असे थोडे लांब लांब असतात. अशा प्रकारची तुम्ही जर कंघी यूज केली तर तुमचे केस तुटणं कमी होऊन जाईल. दुसरं म्हणजे तुम्ही ब्रश जर करत असाल केसांना ते बघा अशा प्रकारचा ब्रश मिळतो. हे बघा अशा, ह्याला हे जे टिप्स असतात त्याला बॉल्स असतात बघा हे छोटे छोटे. ह्याने पण तुमच्या स्कॅल्पला हानी नाही पोचत आणि ना त्यांनी काय होतं, तुमचे छान केस विंचरले जातात. तुम्ही जर अशा केसाच्या म्हणजे अशा कंगीने जर केस विंचरलेत तर तुम्ही ह्या साईडनी केस नाही विंचरायचे. पहिलं ना ह्या साईडून असा छान असा गुंता काढून घ्यायचा आणि मग तुम्ही इकडून तुम्ही केस छान असे विंचरू शकता. तर ही झाली काळजी केस कशी विंचरायची ह्याची. तर आपण जेव्हा कंघी करतो केसांना तेव्हा एक मुद्दा लक्षात ठेवायचा की केसाला कंघी इथून सुरू नाही करायचं. तर आपल्या केसांना लास्टपासून केसाची अशी कंघी करत करत गुंता काढत आपण वरती यायचं आहे. आता तुम्ही घाईघाईत तुम्ही काय करणार, वरतून कंघी करणार, मग त्यांनी आपल्या इथून केस डायरेक्ट तुटणार. कारण की गुंता खाली असतो जास्तीत जास्त. जितकी लांबी केसाची असते तेवढा गुंता नेहमी खालीच असतो, लक्षात ठेवा. तर त्यामुळे तुम्ही खालून असं विंचरत विंचरत केसांना वरती यायचं आहे. त्यांनी काय होतं, इझिली गुंता पण निघतो आणि आपले केसही तुटत नाहीत. कंघी फिरू द्या केसांमध्ये किती वेळा फिरायची, पण तुम्ही काय करायचं की खालून वरती विंचरत यायचं, वरतून खाली नाही. आता आपला दुसरा मुद्दा असा आहे की बऱ्याचशाच ताई बोलतात की माझ्या केसांमध्ये डॅन्ड्रफ आहे आणि तो जातच नाही. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथं अशी असते की मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जेव्हा शॅम्पू करताना तो शॅम्पू तुमच्या केसातून पूर्ण निघाला पाहिजे, वॉश झाला पाहिजे व्यवस्थित शॅम्पू. जर तुम्ही घाईत जर शॅम्पू केलं केसांना, जर शॅम्पू तुमचा राहिला आणि तुमचे केस सुकले नाही वगैरे आणि तुम्ही तसेच बांधून ठेवले, तर एक लक्षात ठेवा तुमच्या डोक्याच्या स्किनची ना खाज येते आणि मग तो शॅम्पू सुकल्यानंतर ती निघती पावडरीसारखं, तर त्या तुम्हाला वाटतं की तो डॅन्ड्रफ आहे. पण एक लक्षात ठेवा डॅन्ड्रफ पण असतो, त्याला फंगल इन्फेक्शन आपण म्हणतो, तो डॅन्ड्रफ असतो. याच्यासाठी ना तुम्ही तुमचे केस जेव्हा वॉश करता तेव्हा स्वच्छ धुवा आणि छान असे सुकवा आणि जास्तीत जास्त हर्बल तेलाचा उपयोग करा. मी तुमच्यासाठी हर्बल तेलाचा पण व्हिडिओ घेऊन लवकरच येत आहे, ह्याचाच पार्ट 2, तर तोही तुम्ही बघा. आता आपला मुद्दा नंबर 3 आहे की तुमच्या केसांची वाढ थांबली. आता एक लक्षात ठेवा, कुठलंही आपण जाऊन नर्सरीतनं एक रोपटं आणलं ते छान असं वाढतं. वाढल्यानंतर काय होतं, एका ठराविक लेंथपर्यंत ते आल्यानंतर आपण त्याला कटिंग करतो. कटिंग ह्याच्यासाठी करतो की ते तिथले तिथं छान असं ग्रो झालं पाहिजे, त्याला फुलं वगैरे छान आली पाहिजे म्हणून. तसंच केसांचं आपलं असतं. आपले केस किती लांब आहेत ह्याच्यापेक्षा किती हेल्दी आहेत ह्याच्याकडे जास्त लक्ष द्यायचं आपल्याला. तर ती केस आपल्याला 2 महिन्याने 3 महिन्याने 1 ते 1.5 इंच एवढी कट करायची आहेत आपल्याला, नेहमी लक्षात ठेवायचं. त्याने काय होतं, आपले केस खूप छान असे तिथले तिथं म्हणजे पोषण त्यांना मिळतं आणि छान होतात. मुद्दा नंबर 4, तुमचे केस अकाली पांढरे होणे. ते कशामुळे होतात, तर आता जसं मी पहिल्या याच्यामध्ये पॉईंटमध्ये सांगितलं होतं तुम्हाला की आपलं जे खाणपान आहे ते छान पाहिजे आपल्याला. जेव्हा आपण जंक फूड जास्त बाहेरचं खातो किंवा हे पोल्युशनमुळं किंवा आपण केमिकलचा वापर जास्त करतो, ह्याच्याने आपले केस खूप पांढरे होतात. आणि सुरुवातीला लक्षात ठेवायचं, जेव्हा आपले केस ग्रेज होतात ना तेव्हाच आपण पटकन काळजी घ्यायला पाहिजे. त्याच्यासाठी आपण छान प्रकारे आपल्या ज्या पहिल्यातल्या बघा आपल्या आजी पणजी होत्या, त्यांचे बघा केस लवकर पांढरे नाही व्हायचे आणि आता लहान लहान मुलांचे पण केस पांढरे होतात. याचं कारण हेच आहे की अनियमित झोप, आहार व्यवस्थित नाही आणि केमिकलचा जास्तीत जास्त आपल्या केसांना मारा होतो, त्यांनी आपले केस खूप जास्त पांढरे होतात. तर यासाठी तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही वेळेत आहार घ्यायचा आहे,
छान अशी झोप घ्यायची आहे. केमिकलचं प्रोडक्ट कमीत कमी वापरायचं आहे. तुम्ही जास्तीत जास्त तुम्ही हे जे मी सांगते ऑर्गॅनिक प्रोडक्ट जास्त वापरा आणि केसांची छान अशी काळजी घेऊ शकता तुम्ही ह्याच्यामुळे. तर आपला 5वा मुद्दा आहे की आपले केस निस्तेज आणि राठ बनतात. तर तुम्हाला मी सांगते का बनतात ते निस्तेज आणि राठ. पहिली गोष्ट म्हणजे आपण केस वॉश करतो पण त्याला ऑइलच नाही लावत. दुसरी गोष्ट ऑइल न लावता आपण जेव्हा केसाला कर्लिंग करतो किंवा स्ट्रेटनिंग करतो किंवा हेअर ड्राय आपण यूज करतो त्याने आपली केस काय होतात, जळतात. लक्षात ठेवा. तुम्ही त्याला केसांना कोणतंही ऑइल न लावता किंवा ते आता केसांमध्ये बघा तुम्हाला स्ट्रेटनिंग करायचं असलं तर तुम्हाला हीट स्प्रे असा मिळतो की त्याच्या अगोदर तुम्हाला हीट स्प्रे लावावा लागतो आणि त्याच्यानंतर तुम्ही कर्ल करू शकता किंवा स्ट्रेट करू शकता. ते न लावता आपण घाईघाईत तसंच करतो. त्यांनी काय होतं की आपली केस डॅमेज होतात आणि ते तुटतात. नाहीतर दुसरी गोष्ट म्हणजे ते राठ होतात. आता मुद्दा दुसरा की आपण जेव्हा केसांना वेगवेगळ्या प्रकारचे हेअर डाय लावतो किंवा हेअर कलरिंग करतो किंवा आपण पार्लरमध्ये जाऊन आपण हे प्रोडक्ट लावतो ते आपल्या केसांसाठी. त्यांनी काय होतात, तात्पुरतं आपले केस शाईन करतात पण काही दिवसांनी आपल्या केसांचं एरे माझ्या मागलं होतं आणि केस पहिले होते त्याच्यापेक्षा खराब होतात. तर हा मुद्दा लक्षात ठेवा की तुम्ही जेव्हा हेअर ड्राय किंवा हेअर कलरिंग किंवा तुम्ही ब्ल्यू डायर वापरता किंवा कर्ल करता किंवा तुम्ही स्ट्रेटनर यूज करता तेव्हा जास्तीत जास्त तुम्ही तुमच्या केसाची पहिली काळजी करा. जर त्याला गरज असेल तरच तुम्ही हे यूज करा. तर आत्तापर्यंत बघितलेल्या माहितीमध्ये कॉमन प्रश्न हाच आहे की सगळ्यात मेन म्हणजे आपल्या केसांना करायचं ऑइलिंग. तर हे ऑइलिंग मी माझ्या केसांना कोणतं ऑइल लावते किंवा मी हे ऑइल कसं तयार करते ह्याचा पार्ट 2 मी लवकरच आता घेऊन येत आहे. ह्यालाच लागून हा पार्ट 1 होता, ह्यालाच लागून आता पार्ट 2 मी घेऊन येणार आहे. तर आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.